पुण्याला आणि कसे आणलं आमच्या पाठ गळ्यात बांधायचं होतं माहिती बाप्पा वाटा काय काय पाहिजे हा तो येतो. तबलो लावता आरत अजून चालू झाली नाही यार. तर चला मंडळी आरतीक जाऊया. आरत चालू झाली नाही आपण तेव्हाकडे जायता गत होतली ही बघा. चल चल तर चला मंडळी आरतीक जाऊया आणि आरतीतली मजा बघूया. मजा नाही आरत आरत बघूया मजा काय असणार. चल चला चला तर मग कपडे करू गेले घराकडे चेंज करून लगेच पुन्हा.
आरत झाल्यावर येईल. होतं का आर्थिक नाही होत असतं. नवजवान कला मंडळ मुंबई यांच्याकडून जिल्ह्यात मेन व्यवस्था मेन ही व्यवस्था आहे. 600 रुपये, संदीप मनोहर गाडी 200 रुपये, विलास गणपत शिंदे काय करतात? काढून ठेवता. विष्णू गाडी 400 रुपये, सुधीर केशव धुमाळ होय रे 500 रुपये, धांदल होईत म्हणून धांदल होईत म्हणू की अजित सहदेव गाडी 200 रुपये. का आला तसंच या महाप्रसादाचा आस्वाद घ्यायचा आहे. महिलांसाठी फणसाच्या बाजूला व्यवस्था आहे आणि पुरुषांसाठी बाबा गाडी यांच्या घराच्या बाजूला जी व्यवस्था आहे त्या बाजूला पुरुष मंडळींची व्यवस्था आहे. त्यामुळे महिला आणि पुरुष एकत्रितपणे महाप्रसादाचा इथे लाभ घेऊ शकतात. डाळीच्या बरोबर भाजी शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमः पार्वती पदे हर हर महादेव. मोबाईल काढवतं वाढूक जा जेव वाढू बायका काय जातात? हा? करतो. जेव किलो चिंग्यार काय चिंगा फेमस करते चिंगा म्हणून. भाजी केली आम्ही हा घेतला होता हा देतो पाठव पापड बिपड पाठवून दे. चल रे आता पहिला अकडनं सुरुवात करू. अकडनं नको पुष्पा पहिल्या पंक्तीतच जेव बसलं असता. जाऊचं काय जाऊचं तर काही नाही. काय करायला जायचं पहिल्या पंक्तीत म्हणजे काय आमच्याकडे उलटो रे सेल्फी झालो काय सांगता होता ना फिरवी ती मोठ्याने मोमाट रे जिलेबी आवाज येत नाही तुझा. ऐका घेऊ का तो बबल्याक काय सांगायची जरूरत नाही. तर मित्रांनो 2-3 पंक्ती उठल्यात आणि आता मी तिसऱ्या पंक्तीत बसता आहो. आम्ही तिसरीच नाही दुसऱ्याच पंक्ती. आमान हैराण झालंय मगापासून वाट बघून आणि आता शेवट जेव बसताव. तुम्ही पण येवा जेव. मोफत लावले नाही लगे ह्या बघ जेवच्या पुणग्या तयारीतच आपण अजून नंबर काय देतो लागत नाही. काहीतरी बोला ना. आधीच का आता का मगाशी येईल काय गो लाईन फुल झाल्या तिकडे मेला इथं बसून घेऊया. कसं आहे बसूया मेल्या म्हणता. चल मेला इथं जागा जाईल. इथं कडेची नाही ती उठतील आता. बघा काय बघा गडबड बघा काय ती पुणग्याची नांदल झाली आहे नुसती. कधी जेव बसते नाही जातं. भूक लागली आहे. तर चला मित्रांनो शेवट जेव बसलोय आता कसं अरे पत्र चाललंय. युट्यूबवर आमचे पण फोटो काढ. होय होय तुमच्या टीव्हीवर. मग ही काय दिसतच ना. मी बसलोय पण माझ्या पुढ्यात पत्रावळ अजून दिलेली नाही. पत्रावळ गो पुणगे हो बघ काय सांगता रवगो काय सांगता. जेवण बघा डाळ भात कुर्मा भाजी जिलेबी लोणचं आणि पापड येता पाटसू पाटच्या गाडीने येता आणि पापड घाल लोणचा काय अरे अरे किती मोफत घातलं. अगं उठलोय मी तुझ्या पाठसून. अगं तुझ्या पाठसून उठलोय मी. काय ना काय हव्या
रुपये. नको काय बरं रोशन रंगकामामुळे 102 रुपये. या सर्व देणगीदारांचे आम्ही ऋणी आहोत. फेमस केलं. साक्षीचा अजून नंबर लागत नाही, अजून साक्षी वेटिंगवर आहे. ही वेटिंगवर लाईन आहे. पनिया या का काय आता हो पनिया ही इकडे लाईनच लागली आहे मोठी. जेवक ना अजून नंबर लागलो ना या काय नंबरला मॅचिंग अरे भारीच काढला तो. ए आता जेवशाल आणि घरात जाशील रात्री दही कालो भांडी घासलेला कोणाक तिला हो मोठ्यान बोला लागतात कसे पण डाळ घालू कोणाक डाळ हा डाळ कोणाक रे मोठ्यान मोठा हा आमचा दिसताच जेवताच ती घाबरतोस तू मी आहे वरती. शिट्टी मात्र भारी मारता टायमात. तर मित्रांनो जेव काढून दमलं हैराण झालं फुटाक झाला. काय रे माहिती धांदल नको करू पाडवलं असतं माका आता झाले त्यांका आबा आबा काय हव्या जेवलंस ना मला उठवणे का तांदळ तसो भाताक दिलं कमी पडा तांदूळ पुन्हा घालूक लावलं त्यांका. चल बंद केलं का चालू नाही चालूच आहे काय म्हणतं काय सांगायचा तुका सांगायचा की काय नाही 4 शब्द सांगत असशील तर चला मंडळी जेवणाचं काम वगैरे केलं चांगलाच आणि याने मी भाताक वाज जरा त्यांना याच केलं तांदूळ पुन्हा घालूक लावला होत आम्ही शेवटी विनू नसलो म्हणून कळालं आम्ही ऐकता की. तर चला जेवणाचा कार्यक्रम झालेला त्यात 4 वाजता कीर्तन आणि त्याच्यानंतर मग 6 वाजता पालखी सोहळं तेव्हा डान्स बघा शेशीचो आणि माझो 1 नंबर असतो. ह्यो काय नाचणार नाही ह्याचा नाचणार मी नाचणार लेजी मानलं ना नाच बघा रात्रीचो कसं असतो तो. काय करताय का बघ. आणि त्याच्यानंतर दशावतार दशावतारातलो राजा बघूचो आम्ही. तर चला आता आमच्याकडे जाऊया घरी. आमच्या घराकडे दत्त जयंती थैसुरली गडबड गोंधळ बघूया व्हायचं. थंय मोठो गडबड गोंधळ असतो काय नाही काय कार्यक्रम काय आमच्याकडे कार्यक्रम पुणग्याचे माझे डबल बारी जेवणाचा कार्यक्रम काय जेवणाचं नाही होय होतो महाप्रसादाचं वाज उठवून काढू झाला नको काढ तुम्ही दंड नाही आत्ताच बघलंय ना भात हान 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 करून हैराण केलं नाही. तर चला मंडळी आता संध्याकाळी भेटूया 6 वाजता दत्त मंदिरात. तोपर्यंत आपल्या घराकडची दत्त जयंती बघूया आणि गडबड गोंधळ बघूया. पुणग्याची आरड असतलीच पिंक्या नाही त्यामुळे पुणग्याची दादागिरी या. तर चला आणि पुष्पाची ते चवना ती आता बघूया. शेशिक चालाक पण होत नाही त्या मला विचार करा काय जेवलो तो काय रे पबजी ह्यानी मरणाचा भात खाले ते आणि ते आता कमी पडलो माहित का माहिती तर काय माहिती म्हणजे म्हणून आम्ही पहिलेच जाऊन जेवण पाहायला रे. हो दरवर्षीचा का अरे त्या पबजीत ऐका घेता दरवर्षीचा आता
कोणाक तरी सांगता असतं पबजी खेळण्यात तसं पबजी खेळतं हे बघा ही आमची नवीन पिढी अशी आहे पबजी जेवण वाढायचा परत पबजीत मेले चला मग आता जाऊया आराम करूया तोपर्यंत आमच्या घराकडे बघूया मेमरी कार्ड बदलूच सोपतीला